पनवेलमध्ये आजकाल जंक फूड खाणं म्हणजे स्टेटस सिम्बॉल होत चाललंय. विशेषतः शालेय विद्यार्थी आणि तरुणांमध्ये फास्ट फूडची विशेष क्रेज आहे. बर्गर, पिझ्झा, पास्ता, फ्रेंच फ्राईज, केक, हॉटडॉग, डोनट्स आणि चायनीज हे शब्द सगळ्यांच्याच घरी एखादी पार्टी असेल तर ठरलेले असतात. त्यात पालकांकडून आणि मित्रमंडळींकडून या सगळ्या पदार्थांचे स्वागतच होत असते. मात्र त्याचे शरीरावर दुष्परिणाम होतात. या पार्श्वभूमीवर नवीन पनवेल येथे एया बांटिया विद्यालय आणि इन्स्टिट्यूट ऑफ योग आयुर्वेद आरोग्य सेवा समिती यांच्या वतीनं शनिवारी प्रभात फेरी काढण्यात आली. विद्यार्थ्यांना जंक फूड विरोधात नारा देत जनजागृती केली. शाळेचे प्राचार्य BS माळी यांच्या संकल्पनेतून हा अभिनव उपक्रम राबवण्यात आला.